पैसा लेता रे? अभी नहीं लिया, हर रोज लेता है मेरा। 2 महीने में एक बार आता है। पैसा लेता है रे? हाँ? पैसा लेता है? कहाँ? कितना कितना लेता है? अरे बोल बोल। नहीं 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 लेता है? नहीं, पहले हाँ क्यों बोला? नहीं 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 पहले हाँ बोला क्यों? नहीं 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 कितना कितना लेते रे? ते जे बॉर्डरला लागतात ते अलग देतात आणि जो आपला भाडा असतो तो अलग देतात. कुठल्या कंपनीचा माल आहे तो? रिसिप्ट देत नाही आहे तुम्हाला ते? कुठल्या कंपनीचा माल? कुठल्या कंपनीचं नाव नाही माहिती. नाही ती कुठे भरले तुम्ही? एक मडगाव मध्ये भरली. कुठे मडगाव? मडगाव मध्ये. कुठे मडगावला कुठे भरली? मडगावला आता नेमकी आम्हाला पण नाही सांगता येणार. तो कुक्कळे मधनं आला म्हटलं ना एक गाडी. हा, एक गाडी कुकोलीम मधून आली आणि एक गाडी मडगाव मधून आली. पण मडगाव कुठे भरलं? फॅक्टरी मध्ये कुठल्या तरी भरलं? फॅक्टरीमध्ये नाव माहिती नाही. नाव नाही माहिती. 300 रुपये घेतात, त्याचे रिसिप्ट देत नाही ते. नाही. ते अनऑफिशियली घेतात 300 रुपये. दोन्ही पण गाडीचं 300 रुपये घेतात ते. 300 बघा, आता फॅक्टरीज तुम्हाला 300 रुपये देतात ना, त्यांना देण्यासाठी तुम्हाला एक्साईज डिपार्टमेंटचं इकडे ऑफिस आहे 15 देवीला, त्यांना देण्यासाठी तुम्हाला रसीद देत नाही ना, ते तेव्हाच देत नाही. फॅक्टरीतनं ह्या लोकांना सवय केलेली आहे असं वाटतं मला. ते नाही आपल्याला. हां, आणि ते घेतात. 300 रुपयाचं रेसिप्ट देत नाही, तो डायरेक्ट घेतात इनलिगली. काम कर रहे हैं अंदर, काम कर रहे हैं. वो एंट्री लिहाज का हो कौन? अरे तू भाई नहीं है सरजंटा वाले. पैसा लेने वाला है. पैसा लेता है मेरे डायरेक्ट, लेता है ना, 100 रुपये एंट्री लेता है. कहाँ गया? बिल नहीं देता है, बिल देकर 100 रुपये एंट्री देता है, बस डायरेक्ट लेता है. डायरेक्ट लेता है. कहाँ गया? अभी सब बाहर हो गया. तू काम असा का? हाँ पहले की बोल. तू डिपार्टमेंट काम असता, तू करतोयस ना? ये डायरेक्ट लेता है ना? डायरेक्ट लेता है मेरा पैसा, डायरेक्ट लेता है. डायरेक्ट दिया मेरा तू 500 रुपया. हाँ पकड़ा है मैं. गाड़ी खाली है. हाँ? पैसा लेता है. पैसा लेता है. लेता है. हाँ कितना लेता है? 300 लेता है, 500 लेता है. अनऑफिशियली लेता है. पैसा लोड का लेता है, खाने का नहीं लेता. डायरेक्ट लेता है. खाने का नहीं लेता है, लोड का लेता है. तुम्ही पळतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.